श्री शिवाजी विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय औंद, विषय अर्थशास्त्र 12वी, विषय शिक्षक आहे दहीफळे BS। आजचा व्हिडिओ पाहूया मागणी नियमाचे उदाहरण व आकृतीद्वारे स्पष्टीकरण। प्रिय विद्यार्थ्यांनो, आपण या प्रकरणातल्या एका अत्यंत महत्त्वाच्या अशा मागणीच्या नियमाबद्दल चर्चा करत आहोत। या अगोदरच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नियमाची प्रस्तावना, नियमाचं विधान आणि नियम अनुभवास यावा यासाठी ज्या गृहित धरलेल्या गोष्टी आहेत ती गृहितक असे तीन मुद्दे या अगोदरच्या व्हिडिओमधून समजून घेतलेले आहेत। आताच्या व्हिडिओमधून आपल्याला या नियमाच्या संदर्भात उदाहरणावरून स्पष्टीकरण करायचं आहे आणि आकृतीवरून स्पष्टीकरण करायचं आहे। पुन्हा एकदा मी तुम्हाला या नियमाच्या विधानाची पुन्हा एकदा जाणीव करून देतो किंवा उजळणी करून देतो। मुलांनो, प्राध्यापक आल्फ्रेड मार्शल यांच्या मते इतर परिस्थिती कायम असताना वस्तूची किंमत कमी झाली असता वस्तूची मागणी वाढते आणि वस्तूची किंमत वाढली असता वस्तूची मागणी घटते किंवा कमी होते, असं हा नियम आहे। मग या नियमाचे स्पष्टीकरण या एका काल्पनिक उदाहरणाच्या द्वारे आणि आलेख किंवा आकृतीच्या द्वारे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया। या ठिकाणी हे मागणी पत्रक दर्शविलेलं आहे। मुलांनो, मी तुम्हाला या अगोदरही सांगितलं, आताही सांगतो की जर का याच्या अगोदरचे मुद्दे तुम्ही नीट समजून घेतलेले असतील तर हा नियम तुम्हाला समजायला फार सोपं जाईल। कारण या अगोदर सुद्धा आपण मागणी पत्रक समजून घेतलेले आहेत। वैयक्तिक मागणी पत्रक समजून घेतलं बघा, त्यानंतर बाजार मागणी पत्रक सुद्धा समजून घेतलं। अगदी त्याच पद्धतीचं उदाहरणावरून स्पष्टीकरण करत आहोत आपण या नियमाचं। याच्यामध्ये या मागणी पत्रकामध्ये ए वस्तूची किंमत दर्शवलेली आहे आणि ए वस्तूची मागणी किलोग्राम मध्ये दर्शवलेली आहे। ज्यावेळी ए वस्तूच्या किमतीमध्ये ही किंमत रुपयामध्ये दर्शवलेली आहे, या किमतीमध्ये जसजशी वाढ होत गेलेली आहे तस तस ए या वस्तूच्या मागणीमध्ये घट होत गेल्याचं या मागणी पत्रकावरून स्पष्ट होतं। याचा अर्थ ए या वस्तूची किंमत 10 रुपये असताना 5 किलो एवढी मागणी आहे, किंमत 10 रुपयावरून 20 रुपये एवढी वाढली असता मागणी 5 किलोवरून 4 किलो एवढी कमी झालेली आहे, किंमत 30 रुपये किलो झाली असता मागणी 3 किलो एवढी कमी झालेली आपल्याला पाहायला मिळते। त्यानंतर ए या वस्तूची किंमत 30 रुपयावरून 40 रुपये झाली तेव्हा ए या वस्तूची मागणी अजून कमी होऊन ती 2 किलो एवढी झालेली आहे आणि शेवटी ए या वस्तूची किंमत जेव्हा सर्वात जास्त म्हणजे 50 रुपये किलो अशी झालेली आहे त्यावेळी ए या वस्तूची केवळ 1 किलोची मागणी या ठिकाणी दर्शविण्यात आलेली आहे। याचा अर्थ हे मागणी पत्र आपल्याला असं स्पष्ट करतं की वस्तूची किंमत वाढली असता वस्तूची मागणी कमी होते आणि या उलट वस्तूची किंमत कमी झाली असता वस्तूची मागणी वाढते। हेच आपल्याला नियमानं सांगितलेलं होतं आणि तोच नियम या मागणी पत्रकाद्वारे स्पष्ट झालेला आहे। ही बाब एका आकृती किंवा आलेखाच्या माध्यमातून किंवा मागणी वक्रावरती दर्शविण्यासाठी ही आकृती मी तुमच्या समोर ठेवत आहे। या आकृतीमध्ये आपण उदाहरणानुसारच ए वस्तूची किंमत ही वाय अक्षावर घेतलेली आहे, म्हणजे आकृतीत ओ वाय अक्षावर ए वस्तूची किंमत रुपयामध्ये मोजलेली आहे आणि आकृतीत ओ एक्स अक्षावर ए या वस्तूची मागणी किलोग्राम मध्ये मोजलेली आहे। वेगवेगळ्या किमतीला ए या वस्तूची मागणी दर्शविणारे हे सर्व बिंदू जोडले असता आपल्याला डी डी हा मागणी वक्र मिळालेला आहे। ज्यावेळी वस्तूची किंमत म्हणजे ए वस्तूची किंमत 10 रुपये एवढी असेल त्यावेळी ए या वस्तूच्या 5 नगांना मागणी आहे, म्हणजे 10 रुपये किंमत असताना ए या वस्तूच्या 5 नगांची मागणी या ठिकाणी दर्शविलेली आहे।
तशाच पद्धतीने जशी जशी किंमत वाढत गेलेली आहे तस तस ये या वस्तूची मागणी कमी कमी होत गेलेली आहे हे आपल्याला या आकृतीवरून दर्शविलेलं आहे. 20 रुपये किमतीला 4 नगांची मागणी इथं दर्शवलेली आहे. 30 रुपये किमतीला 3 नगाची मागणी या बिंदूला दर्शवलेली आहे. 40 रुपये किंमत असताना 2 नगा 2 किलो एवढी मागणी आहे ही या बिंदूला दर्शवलेली आहे. आणि ए या वस्तूची किंमत 50 रुपये झाली असता ए या वस्तूची मागणी 1 किलो एवढी झालेली आहे ही या बिंदूला दर्शवलेली आहे. आणि मुलांनो हे सर्व बिंदू जोडून जो वक्र तयार करण्यात आलेला आहे त्या वक्राला आपण डी डी हे नाव दिलेलं आहे. डी डी हा मागणी वक्र आहे. आणि हा मागणी वक्र डावीकडून उजवीकडे वरून खाली येणारा आहे. आता मी तुम्हाला वैयक्तिक मागणी पत्रकामध्ये बाजार मागणी पत्रकामध्ये आणि मागणीच्या नियमामध्ये जो मागणी वक्र डावीकडून उजवीकडे वरून खाली येणारा आहे हे दर्शवलेलं आहे याची कोणती कारणं आहेत हे सुद्धा आपण या अगोदरच्या व्हिडिओच्या माध्यमातून अभ्यासलेला आहे किंवा त्याची माहिती घेतलेली आहे. अशा पद्धतीने मुलांनो आपल्याला मागणीच्या नियमाचं या उदाहरणाच्या द्वारे आणि आकृतीच्या द्वारे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर स्पष्टीकरण केलं. धन्यवाद.